नमस्कार, मी राम धनगर। आपण पाहतात वत्स गुलमला ह्यू। गत 4 महिन्यापासून कोरोनाने देशभर धुमाकूळ घातला आहे। कोरोनाची साखळी तोडण्यासाठी प्रशासनाने वेळोवेळी लॉकडाऊन लावले। सुरळीत चालणारे व्यवहार आणि जगण्यावर अनेक निर्बंधही लादलेत। वाहतूक बंद असल्यामुळे महानगरातून अबालवृद्धांसह लोकांचे जत्थेच्या जत्थे रात्री बेरात्री उन्हात अनात पायपीट करताना दिसले। लॉकडाऊन काळात काहीशा नियंत्रित असणाऱ्या कोरोना रुग्णसंख्येत लॉकडाऊन शिथिल करताच मोठ्या प्रमाणात भर पडली। परंतु लॉकडाऊनच्या या शिस्तबद्ध नियमावलीत आणि शिथिलतेतही परवड मात्र गरिबांचीच झाली। अगोदरच बेरोजगारीच्या झळा सोसणाऱ्या आपल्या देशात अनेकांच्या हातचे काम गेले। शहरात कामासाठी गेलेले मजूर आपल्या गावगाड्यात परतलेत। माणसाविना ओसाड पडलेली गावे पुन्हा एकदा माणसाच्या गर्दीने फुलू लागलीत। मात्र जगण्याच्या या स्पर्धेत लॉकडाऊनमुळे अनेकांचे हाल होत आहेत। लॉकडाऊनमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचे वर्णन लोकशाहीर वामन वाणी यांनी एका गावरान गाण्यातून केलं आहे। महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोककवी प्रज्ञानंद भगत लिखित हे गाणे असून शाहीर वामन यांनी आपल्या विशेष शैलीतून सादर केलं आहे। पाहत रहा वत्स गुलमला ह्यू, आपली संस्कृती आपला वसा। मंडळी हे गाणं गायण्यासाठी आमच्या गावातील एक लंगडा माणूस संजू बंडू वाणी या माणसानं मला 5,000 रुपयाचं बक्षीस दिलं। त्याचं म्हणणं झालं की बुवा शाहीर मामा, शाहीर काका, तुम्ही एक गाणं कोरोनाबद्दल म्हणा। मी लंगडा माणूस पण मी तुम्हाला 5,000 देतो। आता लगेचच एक गीत मी आपल्यासमोर सादर करतो। कोणतं गाणं? कोरोनामुळे गरिबाचे हाल। आता लगेचच आला कोरोना दुनियेवरती, आला कोरोना दुनियेवरती, दुःखाचे सालग गरिबाचे हालग, गरिबाचे हालग, गरिबाचे हालग, गरिबाचे हालग। कोरोना म्हणजे बाई, नाही तर माणसान बुवा हालग काऊन म्हण लागला। या कोरोनाच्या मुळ, या बाईच्या मुळ सगळ्या जगाचे हाल झाले। कामाचा पत्ता नाही, खाण्याला भत्ता नाही, गावाकडे येण्यासाठी निघाला जथ्था पायी, गावाकडे येण्यासाठी निघाला जथ्था पायी। आसही मोठी कमाईसाठी, आसही मोठी कमाईसाठी, विसरून गेला काळग गरिबाचे हालग, गरिबाचे हालग, गरिबाचे हालग, गरिबाचे हालग। चार महिने उलटून गेले, काय सांगू बापो, कामाचा पत्ता नाही, खाण्याला भत्ता नाही, 4 महिने उलटून गेले, जवळचे सगळे झाले, आता काय करावं येणे। 4 महिने उलटून गेले, जवळचे खाऊन झाले, आता काय पुसता येणे, ज्याचे त्याचे कर्ज केले, आता काय पुसता येणे, ज्याचे त्याचे कर्ज केले। मिळत नाही भातावरती,
मिळत नाही भातावरती पुरीची डाळ ग गरिबाचे हाल ग गरिबाचे हाल ग गरिबाचे हाल ग गरिबाचे हाल ग सरकारने तरी काय म्हणा सरकारनं आपले एका महिन्याने एका माणसाला 5 किलो तांदूळ दिले 1 किलो तुरीची डाळ दिली काय करणार आहे सरकार पण आता काय पुसता येईल कोरोनामुळे आता दिवसेंदिवस जास्तच वाढा लागली आता खेड्यापाड्यात पण या लागली पोषण आहार कसला हा गरीब माणूस हसला पोषक सार उचला धनवंता गरीत दिसला सकसार रुसला धनवंता गरीत दिसला मीठ मिरची गरीबा घरची मीठ मिरची गरीबा घरची पळवून नेली काल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग आता आभाळ जणून फाटल काय पुसता बापो टीव्हीत पाहिल्या बरोबर असं वाटतं की काय होईन या 1-2 वर्षात हे लवकर गेलं तर बरं नाही तर या करुणा मायनं लई गेले केले आता आभाळ जणून फाटलं दुःख दैन घरामध्ये दाटलं प्रज्ञानंद आमचं खटलं कोरोनानं पार तुटलं प्रज्ञानंद आमचं खटलं कोरोनानं पार तुटलं कितीक महिने घरात बसले कितीक महिने घरात बसले जातील कितीक साल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग आला कोरोना दुनियेवरती दुःखाचे साल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग मी एक गरीब कलाकार खेड्याचा कलाकार जमीन नाही जुमला नाही काय नाही फक्त या कलाकारीच्या भरोशावर माझं जीवन विचार करा आता जगू कसा काम नाहीये धंदा नाहीये कारण या कलाकारीच्या माध्यमातून मी 9-10 लोकांचं कुटुंब चालवतो पण आता येळ पडे बाकां ते काय म्हणतात ते नाही म्हणतायत पण हात जोडून आग्रहाची विनंती जर कोणाला मदत गिदत करायची असेल थोडीफार मदत करा मा पोटाची समाधान आहे म्हणे तुम्हाला तुमच्या मुलाबाळाला मा गरीबाचा आशीर्वाद लागन थोडीफार म्हणजे काय जे मदत करायचा मा नंबर आहे 96-23-74-28-36 गरीबाचे हाल ग गरीबाचे हाल ग या कोरोना मायमुळे